पुणे दर्पण न्यूज ऐसी पांचवा वर्धापन दिनानिमित्त हार्दिक शुभेच्छा। शुभेच्छुक माननीय श्री आबा बागुल, विरोधी पक्ष नेता पुणे महानगरपालिका, आणि माननीय अमित बागुल, सरचिटणीस पुणे शहर जिल्हा काँग्रेस कमिटी। पुणे दर्पण न्यूजला पांचव्या वर्धापन दिनाच्या हार्दिक शुभेच्छा। शुभेच्छुक माननीय प्रवीण चोरभेले, नगरसेवक पुणे महानगरपालिका, प्रभाग क्रमांक 28 ड। सातारा रस्त्यावरील अधिना सोसायटीमध्ये पिंजरात दांबून ठेवलेल्या सशांना 1.5 वर्षानंतर आता मोकळा श्वास घेता येणार आहे। तसेच मासे जलस्त्रोतांमध्ये सोडण्यात येणार आहे, त्यानुसार जीवसेवा फाउंडेशन कडून या सशांना दत्तक घेण्याचे आवाहन पुणेकरांना करण्यात आले आहे। प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी पुणे यांनी यावर सुनावणी करत सशांना दत्तक देण्याचे तर माशांना नैसर्गिक जलाशयात सोडण्याचे अंतरिम आदेश दिलेत। त्यानुसार जीवसेवा फाउंडेशनकडून या सशांना दत्तक घेण्याचे आवाहन पुणेकरांना करण्यात येत आहे। याबाबत फाउंडेशनच्या अध्यक्ष अमित शाह यांनी माहिती दिली। अमित शाह म्हणाले, 1.5 वर्षापूर्वी आदिनाथ सोसायटीच्या गार्डनमध्ये फिरत असताना मला एका कोपऱ्यावर उघड्यावर लोखंडी जाळीच्या पिंजऱ्यात अंदाजे 50-60 ससे दिसले। पावसाचे दिवस असल्याने ते भिजत होते, त्यांना खाद्यही दिले जात नसल्याचे दिसले। यावर शेजारीच विशिष्ट प्रजातीचे मासे पालन केल्याचेही दिसले, त्यांनाही खाद्य व ऑक्सिजन दिल्याचे दिसून आले नाही। याबाबत चौकशी केली असता हे ससे व मासे सोसायटीचे चेअरमन व सेक्रेटरी यांच्या आधिपत्याखाली असल्याचे आणि ते मुलांचे येणारे जाणाऱ्यांचे मनोरंजन करण्यासाठी पालन केल्याचे समजले। त्यामुळे प्राणी संरक्षण कायद्यानुसार या सशांची व माशांची योग्य प्रकारे देखभाल होत नसल्याचे निष्पन्न झाल्याने त्यावेळेसचे चेअरमन महेंद्र जैन, सेक्रेटरी राहुल विलास मेहता यांच्या विरोधात मी पोलिसात तक्रार दाखल केली। भारतीय दंड संहिता प्रिव्हेन्शन ऑफ क्रुएल्टी ट्रू ॲनिमेशन ॲक्ट 1960 व वाईल्ड लाईफ प्रोटेक्शन ॲक्ट 1972 गुन्हा दाखल केला। हे प्रकरण पुणे न्यायालयात गेले। न्यायालयाने सर्व बाजू ऐकून घेत या सशांचा ताबा जीवसेवा फाउंडेशनकडे द्यावा, तसेच पशुवैद्यकीय अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांची वैद्यकीय तपासणी करावी, माशांना नैसर्गिक जलस्रोतामध्ये सोडण्यात यावे असे नमूद केले। सध्या हे ससे जीवसेवा फाउंडेशनकडे सोपवण्यात आले आहेत। ही संस्था त्यांची देखभाल करत आहे। नियमानुसार एखादी व्यक्ती 2-3 ससे पाळू शकते। या सशांची चांगली देखभाल व्हावी आणि त्यांना हक्काचे पालक मिळावे याकरता उपलब्ध असलेले ससे दत्तक घेण्यासाठी जास्तीत जास्त पुणेकरांनी पुढाकार घ्यावा असं आवाहन अमित शाह यांनी केलंय। मॅनेजिंग कमिटी मेंबरांनी काही ससे आणि मासे गार्डनचे जे पाळले होते त्यांची अतिशय दुर्व्यवस्था होती, मालनरिश होते, खायला काही मिळत नव्हतं, देखभाल करायला कोणी नव्हतं, वर छत नव्हतं, तर अनेक वेळा त्यांना विनंती केली असता त्यांनी दुर्लक्ष केलं या गोष्टीवर। शेवटी चेअरमन महेंद्र जैन आणि सेक्रेटरी राहुल विलास मेहता यांच्यावर 2019 साली FIR करण्यात आली वाईल्ड लाईफ प्रोटेक्शन ॲक्टप्रमाणे आणि प्रिव्हेन्शन टू क्रुएल्टी टू ॲनिमल्स ॲक्टप्रमाणे। FIR ची कॉपी आहे आमच्याकडे, ती सर्क्युलेट केली त्यानंतर याच्यानंतर आम्ही त्या प्राण्यांना ससांना शेल्टर प्रोव्हाइड केलं, तिथे वर छप्पर बांधलं, तिथे काही जागे बदल केले, त्यांना पाणी पुरवलं, रोज आमची माणसं संस्थेची त्यांना पाला वगैरे घेत होते। दरम्यान लॉकडाऊन झालं आणि लॉकडाऊनच्या कालावधीमध्ये मॅनपॉवर नसताना मी स्वतः देखील विदाउट एनी हेल्प 5-7 वर्षापासून सगळे पाला वगैरे आणायचो आम्ही, कोथिंबीर वगैरे भाज्या। दरम्यान 3 साधारण PI चेंज झाले स्वारगेट पोलीस स्टेशनचे आणि साधारण 3 IO चेंज झाले या दरम्यान 1.5 वर्षाच्या कालावधीमध्ये। आणि जे आता लेटेस्ट आलेले आयो होते रसाळ म्हणून आणि मॅनेजिंग कमिटी मेंबरांनी प्रपोज केलं की हे जे ससे आहेत ज्यांना एवढं कष्टाने आम्ही वापरलं त्यांना एका फार्मास्युटिकल कंपनीला देण्यात यावं आणि माननीय कोर्टाने सर्व बाजू ऐकून घेतली, आमची बाजू, आयोगाची बाजू आणि आरोपींची बाजू। त्याच्यानंतर राऊत फार्मामध्ये मी स्वतः गेलो होतो एक दिवस आणि एक प्रकारे स्टिंग ऑपरेशन करून तिकडे ही कमर्शियल कंपनी आहे, ही ॲनिमल वेलफेअर ऑर्गनायझेशन नाही आहे, याचे व्हिडिओज फोटोज सगळे पुरावे कोर्टासमोर सादर केले, 65B सर्टिफिकेशन करून रीतसर ते कोर्टात चालवले गेले आणि नंतर माननीय न्यायालयाने ॲक्सेप्ट केलं की हे इथे ब्रीडिंग होऊ शकतं किंवा ससांवर एक्सपेरिमेंटेशन होऊ शकतं, त्यामुळे त्यांनी आयोगाचं म्हणणं अमान्य करून असा अंतरिम आदेश दिलाय की या ससांना जीवसेवा फाउंडेशन म्हणजे आमच्या फाउंडेशनच्या ताब्यात द्यावं आणि आम्ही ते ॲडॉप्शनला पुटअप करावं।
त्यामुळे ही प्रेस कॉन्फरन्स बेसिकली या गोष्टीसाठी आहे की खूप संघर्षानंतर हा आदेश मिळवलेला आहे आणि पुणेकरांना एक प्रकारे आव्हान आहे की हे मुके जनावरांना, ससे हे खूप नाजूक प्राणी असतात, खूप डेलिकेट असतात, यांना अडॉप्ट करण्यासाठी नागरिकांनी पुढे यावं म्हणून माझी आव्हान आणि विनंती आहे।